नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाही स्वागत करतो। माझ्या सोबतीनं आहेत प्रसिद्ध अभिनेता अरुण नलावडे सर। सर, खरं तर आपण ग्लोबल कोकण महोत्सवात आलात, संपूर्ण महोत्सव पाहिला। पहिली नेमकी काय आपली भूमिका आहे, भावना आहे या निमित्त? इथे असं घडेल असं मला वाटतच नव्हतं। म्हणजे एवढा आनंद झाला की अशा ठिकाणी आता आपण पोचलो पाहिजे लोकांपर्यंत, कोकणाचं महत्त्व सांगायला किंवा कलेच्या माध्यमातून जी लोक मंडळी काम करतायत ते या अशा फेस्टिवल मधून लोकांना कळणार आहेत। तर त्याप्रमाणे इथे तसं आयोजन पण केलं होतं आणि आज माननीय गणेश नाईकजी इथे आले होते। त्यांना स्वतःला असं वाटतंय की हे अजून पुढे जावं, अजून मोठ्या प्रमाणावर व्हावं आणि त्यासाठी जी मदत लागणार आहे ती ते करायला तयार आहेत। म्हणजे ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, सकारात्मक, आणि सकारात्मक दृष्टिकोन अशा पद्धतीच्या कार्यक्रमातून फार लोकांमध्ये पसरतो चांगला आणि त्याची रिॲक्शन येते। तर मी या सगळ्या कोकण ग्लोबल फेस्टिवलला खरं तर शुभेच्छा देतो म्हणण्यापेक्षा आशीर्वाद देतो मी। आणि हे फेस्टिवल असे पुढे जाऊ दे, त्याच्याबरोबरही मागून लोक आपोआप येतील आणि आपलं कोकण तर मोठं करतीलच, पण इथे जी कला राबवली जाते ती फार महत्त्वाची असं मला वाटतं। कारण तुम्ही आता मुंबईत, महाराष्ट्रात कुठेही असाल तर हा 5 दिवसांचा कार्यक्रम आहे फेस्टिवलचा, तुम्ही इथे जरूर आलं पाहिजे। पालघरमध्ये काय काय होतंय मुंबईपेक्षा जास्त चांगलं हे पाहिलं पाहिजे लोकांनी। यासाठी या फेस्टिवलला भेट द्या। दिवसभर चालू असतं, सकाळी 10 ते संध्याकाळी 10 पर्यंत। तर मी लोकांना अशी विनंती करेन की हे ग्रेट गोष्ट घडलेली आहे ते अनुभवायला आहे। सर, खरं तर आपल्या सिनेमाचं देखील या ठिकाणी स्क्रीनिंग होतं, नेमकं त्या सिनेमाबद्दल काय सांगाल? कोकणचं महत्व अधोरेखित करणार आहे। तर आमचा आदिशिष नावाची फिल्म आहे, इंटरनॅशनली बरीच प्रसिद्ध झाले, भरपूर पुरस्कार मिळालेले आहेत आणि ती या गोष्टीशी खरं तर फार जवळ जाणारी आहे। आता आपण ग्लोबल कोकणच्या माध्यमातून लोकांशी मांडतोय तर त्याच्यामध्ये तेच तर महत्व सांगितलेलं आहे। आणि आता त्याचा शो समुद्र किनाऱ्यावर चालू आहे। आणि सर, खरं तर एक शेवटचा प्रश्न, एक पत्रकार म्हणून मला नेहमी असं वाटतं की हे अशा पद्धतीचा हा महोत्सव आहे, हा केवळ 4 दिवसापुरता मर्यादित राहू नये, कायमस्वरूपी असे समुद्र किनारे कोकणातले भरलेले असावे। तुम्हाला अभिनेता म्हणून नेमकं काय याबाबत? मी तर म्हणतो कोकण ऑलरेडी म्हणजे निसर्गाने सुंदरता दिलेली आहे, आता ती सुंदरता आपण ठेवायची की नाही आपण ठरवायचं। पण म्हणूनच अशा पद्धतीचे फेस्टिवल तेच तर सांगतात ना, ही जागरूक करणारी गोष्ट आहे सगळ्या समाजाला। आज कोकणामध्ये जी जी माणसं बाहेरून जात आहेत ती कोकण खराब करण्याच्या प्रयत्नात आहेत, तसं होऊ नये। प्रत्येक कोकणातल्या माणसाने नव्हे, प्रत्येक मराठी माणसाने जागरूक राहावं या गोष्टीसाठी। आणि जो असं अपकृत्य करताना दिसेल तिकडे तर त्याला ताबडतोब तिथल्या ते शासन करावं लागेल की हे आपण कशासाठी वाचवायचं आहे, तर हे पुढच्या पिढीसाठी, आपल्या मागच्या पिढीने हे सगळं बघता आलं पाहिजे त्यांना। तर आपण त्याचे रक्षक आहोत। म्हणजे आमच्या त्या आदिशय सिनेमात हाच तर मुद्दा आहे की शंकासूर हा राजा आहे खरा, आणि शंकासूर हा प्रत्येकात असला पाहिजे। शंकासूर मालक आहे, तर त्याच्यासारखं आपण वातावरण तयार केलं पाहिजे, लढलं पाहिजे। जेव्हा आपण सगळे शंकासूर बनवू तेव्हा खरं कोकण सुधारेल असं मला वाटतं। धन्यवाद सर। खरं तर सामाजिक जाणीवेचा अभिनेता म्हणून आजपर्यंत आम्ही ऐकून होतो, आज प्रत्यक्ष आपल्या बरोबर चर्चा करता आली आणि ते या ठिकाणी अधोरेखित देखील झालं। अगदी मनापासून आपल्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो। खूप धन्यवाद। धन्यवाद सर।